संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। 2 तारीखपासून हे अभियान सुरू झालं आणि 2 तारीख ते 12 तारीखपर्यंत प्रत्येक पंचायत समिती निहाय, काही ठिकाणी तर गावाप्रमाणे या अभियानाला उत्तम आणि चांगला प्रतिसाद या जिल्ह्यातल्या, या विधानसभेतल्या सगळ्या जनतेने दिला। या अभियानाच्या निमित्ताने राज्याने आणि केंद्राने आत्ता अतुल काशीकरांनी सांगितल्याप्रमाणे भरभरून आपल्याला या ठिकाणी दिलं। मी सगळ्यात सुरुवातीला राज्याचे बांधकाम मंत्री यांना मी एकच सांगेन की आमच्या गेल्या 35-40 वर्षाच्या या सामाजिक क्षेत्रात काम करत असताना 450 कोटी रुपये यंदा पहिल्यांदाच या जिल्ह्याला विकासाला या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम लागलं। साहेब, आपल्याकडून जिल्ह्याच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत। ज्यावेळी राणे साहेब या जिल्ह्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळी अशा प्रकारचा आमच्याकडे निधी आलेला होता। 13 वर्ष मधल्या काळात राणे साहेब असताना असे प्रकारचे जिल्हा DPDCचे पैसे वाढत 250 कोटी पर्यंत गेले। दुर्दैवाने मधली 7.5 वर्ष या जिल्ह्याच्या विकासाला थोडी खीळ बसली। जे पालकमंत्री या ठिकाणी झाले त्या पालकमंत्र्यांनी कधी लक्षच दिला नाही। साहेब, भारतीय जनता, मी तुम्हाला अभिनंदन एवढ्यासाठीच करतो पुन्हा की तुम्ही सगळ्यांचा विचार करता। तुम्ही स्थानिक आमदारांना 25% रक्कम दिली, सगळ्या विरोधकांना पण दिली, पण ज्या माजी पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाला 1 रुपया साहेब कधी दिला नाही। 1 रुपया सगळे कार्यकर्ते या ठिकाणी साहेब 1 रुपया कधी दिला नाही। आणि तरी पण आपण एवढे जे काय पैसे देत आहेत त्याची भूमिपूजन ते स्वतः जसे पैसे आणलेत अशा आविर्भावात त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी वावरतात। एक तर मधल्या काळात पैसे नव्हते, आज सगळ्या ठिकाणी रस्त्याची कामं सुरू झाली। मोठी ब्रिज कधी आपण बघितली नाही त्या ठिकाणी सुरू झाली। एका गावात 1-1, 1.5 कोटी रुपये आले। आणि मला खात्री आहे पुढच्या वर्षी आम्ही तुमच्याकडे मागणी अशी करणार की तुम्ही जवळजवळ 20,000 कोटी महाराष्ट्रातून तुम्हाला सार्वजनिक बांधकामाचं बजेट आहे। आमच्या जिल्ह्यातल्या लोकांच्या अपेक्षा आपल्याकडून आहेत। जसं राणे साहेबांच्या काळात, मुख्यमंत्र्यांच्या काळात पैसे मिळाले तसे आज आमच्या अपेक्षा तुमच्याकडून आहेत की पुढच्या अर्थसंकल्पाच्या आधी आणि सप्लिमेंटरी बजेटमध्ये किमान 1000 कोटी रुपये तरी आपण या ठिकाणी द्यावेत, हे याच लोकांच्या जनतेकडून आपल्याला या ठिकाणी सांगतो। या जिल्ह्यातले 3 प्रमुख रस्ते आहेत। आपला स्वभाव असा आहे की आपण सगळ्या पत्रकारांसमोर जात नाही, लवाजमा नसतो, पण जे तुम्ही सांगताय, जे ठरवताय त्या ठिकाणी करताय। याचा चांगला अनुभव निलेशजी, ज्याची 35 वर्ष आपण घोडगे सोनवणे घाटाची वाट बघत होतो। साहेब आता कधी जाहीर करतील मला माहित नाही, पण त्यांच्याकडे आपलं थोडंसं मला समजलं की जवळपास तो कार्यक्रम फत्ते झालेला आहे। ज्याने आतापर्यंत 35 वर्षात एवढ्या वेळी रोज प्रेस कॉन्फरन्स, रोज प्रेस कॉन्फरन्स स्थानिक आमदार कुणाल मालवणचे आणि आमचे खासदार या ठिकाणी करत होते, पण त्या जागेवर काहीच नव्हतं, नुसत्या प्रेस कॉन्फरन्स। म्हणजे त्या जागेला 2008 मध्ये राणेसाहेब महसूल मंत्री असताना पहिली जी जागा मिळाली होती त्या घाट रस्त्यासाठी फॉरेस्टची, ती नांदेड मधली दिली होती, त्याचा साक्षीदार मी आहे। पण दुर्दैवाने मधल्या काळात अंजेवडे घाटाचं राजकारण झालं, केसरी पंचवडे घाटाचं राजकारण झालं, पण हे प्रश्न काय या जिल्ह्यातले की आमचा घोडगे सोनवणे घाट सुटू शकला नाही। पण आज मी खात्रीने सांगतो की केसरी पंचवडे सुट्टी सुद्धा 90 लाख रुपये सर्वेसाठी राणे या चव्हाण साहेबांनी गेल्या 6 महिन्यापूर्वी या ठिकाणी दिले। कुठेही पेपरमध्ये जाहिरात त्याची दिली नाही। अंजेडे घाटासाठी सातत्याने प्रयत्न होतोय, त्या ठिकाणच्या भागातली निवडणुका आल्या की या घाट रस्त्याचा प्रश्न आमचे लोक पुढे आणतात। तसंच साहेब केसरी पंचवडे आहे, तसंच आंबोली चौकुळ गेळे आहे। आमच्या आता सहयोगी मित्रांनी आता हवाई पाहणी केली आणि हवाई पाहणीमध्ये काय केलं तर पर्यटनातून आता जिल्हा चांगला होणार आहे अशा प्रकारची घोषणा केली। तिलाहीत गेले, इथे आता काय पर्यटनातून विकास करणार। माझा त्यांना एकच प्रश्न आहे
आपल्या आज अभियानाची सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची जरी सभा असली तर या माध्यमातून त्याने एका प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे साहेब, किंवा एक आमची कंप्लेंट तरी नोंदवायला सांगा की तो चष्माचा कारखाना कुठे गेला. या ठिकाणी जे काही वेगवेगळ्या कारखान्याची आमिष दाखवली गेली, सातत्याने लोकांना निवडणुका डोळ्यासमोर खोटं बोललं गेलं, पण आज त्यातला कुठला प्रकल्प या ठिकाणी सुरू केलाय याचा उत्तर तरी सांगितलं पाहिजे ना. इथल्या युवा जनतेला मी सांगेन की आपण खरोखरच पॉलिटिशियनला जाऊया. आमचे हे सगळे काय पालकमंत्री माझे आणत होते ते सगळे कारखाने सगळे व्यवसाय हे या ठिकाणी चोरीला गेले आहेत, त्याचा शोध आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागेल. दरवेळी खोटं किती बोलायचं आणि लोकांना खोटं बोलणं एवढं आवडतं, मला काहीच समजत नाही. या सगळ्या गोष्टीचं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करत असतात. आज मला सांगायला अभिमान आहे की साहेब, ज्याही 2014ला आम्ही लोक भारतीय जनता पक्षामध्ये आलो त्यावेळी आमचे इथले मित्र सांगायचे की माझे किती संबंध आमच्या देवेंद्रजींशी आहेत. अरे म्हटलं, आम्ही पक्षातले कार्यकर्ते आणि तुमचे संबंध. त्याही पेक्षा पुढे जाईल साहेब, ज्यावेळी इथली नगरपालिका लागली, म्हणजे पूर्वीच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना इथं मंदार कल्याणकर, अतुल काळशेकर सगळे सांगतील की दरवेळी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना फसवलं गेलं. स्वीकृत सदस्य देतो, शेवटी बोलवून स्वीकृत सदस्य देतो असं सांगितलं, पण आज मितीपर्यंत भारतीय जनता पक्षाला कधी इथला सदस्य त्या ठिकाणी दिला गेला नाही. ज्यावेळी 2014ला मी आलो या सावंतवाडी तालुक्यात साहेब, आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली एकच फक्त ग्रामपंचायत बांधा आपल्याकडे होती, फक्त बांधा ग्रामपंचायत. आज या सावंतवाडी तालुक्यामध्ये मी अभिमानाने सांगेन की 63 पैकी 52 ग्रामपंचायती या भारतीय जनता पक्षाच्या आहेत. 52. एवढंच नाही तर या विधानसभेमध्ये ज्या 116 ग्रामपंचायती आहेत त्यातल्या 82 ग्रामपंचायत ती भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहेत. हे इथल्या कार्यकर्त्यांचं आणि इथल्या सगळ्या जनतेचं यश. 3 नगरपालिका झाल्या साहेब. पालकमंत्री त्यावेळी कोण होते आपल्याला माहिती आहेत. दोडामार्ग नगरपालिकेची निवडणूक झाली, दोडामार्ग आपण आपल्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकली. वेंगुर्ला नगरपालिका झाली, वेंगुर्ला नगरपालिका दरवेळी सांगत होते युती करा युती करा, असं ते सांगत होते, आपण नाही सांगत होते. पण वेंगुर्ला नगरपालिकेत फक्त एक नगरसेवक शिवसेनेचा आला, बाकी आपल्या नेतृत्वाखाली वेंगुर्ला नगरपालिका पण आपल्याकडे त्या ठिकाणी आहे. आज हे सगळं काम करत सावंतवाडी नगरपालिका साहेब, मला मुद्दाम देखील सांगायला, आमची जशी चेष्टा करतात, एक सदस्य देतो एक. मग मी देवेंद्रजींना विनंती केली जाऊन, साहेब मला विचारलं किती सीट येणार. साहेब, आम्ही कधी निवडणुका लढवल्या नाहीत भारतीय जनता पक्षात, कदाचित चिन्ह एक पण येणार नाही. पण देवेंद्रजींचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन की आम्हाला त्यांनी परवानगी दिली की चला निवडणुका लढा म्हणून. आणि 2 आमचे नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे कमळ निशाणीवर या ठिकाणी निवडून आले. हे फक्त देवेंद्रने त्यांनी आम्हाला खरोखर दिलेली देणगी आहे. नंतर जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्या. तसंच प्रकार आज ह्या मतदारसंघाला सातत्याने अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना हिणवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. माझी आपल्याला विनंती आहे साहेब, शतप्रतिशत भाजपा करा. अशा प्रकारचे निर्णय किंवा निर्देश तुम्ही आणि आमचे अध्यक्ष आणि त्याचप्रकारे नेते आदरणीय बावनकुळे साहेब असतील, राणे साहेब असतील, हे सगळे देत असताना आज कार्यकर्त्यांची बाजू आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. आम्हाला परवानगी एकच द्या. उद्याची येणारी इथली नगरपालिका असू देत, उद्याचे इथले असलेले सगळे जिल्हा परिषद पंचायत समिती असू देत, 100% भाजपा करण्यासाठी आज 100% तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा. निलेशजी तिकडे प्रदेश सचिव आहेत. कारण शेवटी आपल्याला हिणवलेलं आहे. आपलं काय भारतीय जनता पक्षाचं आहे असं दरवेळी त्या ठिकाणी सांगत होते. आज भारतीय जनता पक्षाची ज्याही बाजू चारी बाजूनी सत्तेत आल्यानंतर साहेब मुंबईत आता बोर्ड दिसायला लागले. मला शंका आहे की काय नेमकं पुढे आहे ते, काय तुमचं काय बोलणं झालंय का मलाही माहिती नाही, पण झालं तरी हरकत नाही. शेवटी भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे. भारतीय जनता पक्षाची आज ताकद इथल्या कार्यकर्त्यांनी, इथल्या पदाधिकाऱ्यांनी प्रचंड सगळ्या गोष्टी, इथले खरेदी विक्री संघ असू देत, इथल्या सगळ्या निवडणुका असू देत, सहकाराच्या आतापर्यंत आलेल्या सगळ्या निवडणुका साहेब भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी जिंकलेल्या. जर कोणाला युती करायचीच असली तर ठीक आहे, आफ्टर इलेक्शन करूया, काय प्रश्न नाही आमचा. पण आज भारतीय जनता पक्षाचे या सगळ्या ठिकाणी मी आज सांगतो, आपण जर आम्हाला तशा प्रकारचे परवानगी दिलात तर या सुद्धा नगरपालिकेमध्ये आपल्या मार्गदर्शनाखाली जेवढे पैसे आपण या ठिकाणी दिलेले आहेत,
मी आज खात्रीपूर्वक सांगतो, इथला नगराध्यक्षपासून 17 जागा या भारतीय जनता पक्षाच्या ठिकाणी येतील. एवढं प्रचंड काम आज इथल्या आमच्या मधल्या जो आम्हाला वेळ मिळाला त्यात नगरपालिकेने केलं. आणि दाखवून दिलं ते कोण आमदार होते, ते कोण मंत्री होते. इथली नगरपालिकेचे नगराध्यक्ष सुद्धा आज कमळ निशाणीवर आपले आले आहेत, कमळ निशाणीवर. त्यामुळे आपली ताकद या मतदारसंघात 100% भाजपा. राहिलेला सगळा भाग जो अजून काय राहिलाच, आज आमचे सगळे कार्यकर्ते, आमचे बसलेले पदाधिकारी प्रत्येक गावनिहाय दौरा करण्याचा आता ठरवलं. तुम्हाला इथले पुढचे रिझल्ट कुठलाही उद्या आपण काय सांगितलं तर 100% भारतीय जनता पक्षच आपल्या सगळ्यात मध्ये या ठिकाणी दिसेल. आज काही जण पुढ्या सोडतायत, उद्या युती झाली तर पुढे काय राजन तेली काय करणार. अरे ज्या राजन तेलीने एक ग्रामपंचायत असताना इथे निवडणुकीला सामोरे गेले, आज एवढं लोकांनी त्यावेळी भरभरून 14 सालात 30,000पेक्षा जास्त मतं भारतीय जनता पक्षाला दिली. अपक्ष लढवून सुद्धा आज 57,000पेक्षा जास्त मतं दिली. आज माझे सगळ्या सहकाऱ्यांनी एवढ्या ग्रामपंचायती आणल्या, एवढी जिल्हा परिषद आणली, एवढे या ठिकाणचे सहकार क्षेत्रातले सगळे लोक आमचे निवडून आले. आज नगरपालिका तिने आमच्या ताब्यात असताना कोण कशाला कुठे जाणार, तुम्ही कुठे कोण जाणार त्याचा विचार करा, मी कशाला जाऊ. भारतीय जनता पक्षाने आज प्रचंड प्रेम दिलं. भारतीय जनता पक्षाने आज मला सांगू की खरोखर आमच्या सगळ्या नेत्यांचा मला या ठिकाणी अभिमान आहे. आज एका SMS वर तुम्हाला सगळ्या प्रकारची मदत या ठिकाणी मिळते. एवढं नेतृत्व आज भारतीय जनता पक्ष सगळ्या ठिकाणी आपण काम करतोय. आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की भारतीय जनता पक्ष आज जगातला मोठा पक्ष आहे. आज आपण त्याचे सदस्य आहोत, त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी असला पाहिजे. आणि म्हणून आज देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्र राज्याचा विकास करत असताना कालचं जे बजेट दिले, या बजेटमध्ये आपण जर बघितलं तर कोकणाला भरभरून या ठिकाणी दिले, भरभरून. आपण विचारही करू शकणार नाही, आतापर्यंत असे पैसे आपल्याला कधी मिळाले नाहीत. रेडी रवस रस्ता जो आहे ते अंतुलांच्या काळात त्या ठिकाणी साहेब मंजूर झाला, त्यानंतर त्या पुढे रस्त्याचंच काम नव्हतं. आज रेडी रेवससाठी जवळजवळ तुम्ही 90,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम त्या रस्त्याला त्या ठिकाणी देतात. सगळा किनारपट्टीचा पूर्ण विकास या सगळ्या माध्यमातून या ठिकाणी होऊन जाईल. आज सह्याद्रीच्या पट्ट्याला असणारे सगळे रस्ते, सगळे घाट रस्ते आणि सह्याद्रीला जोडणारे सगळे रस्ते देण्याचं काम आपण या ठिकाणी करताय. ज्याची आयुष्यभर लोक वाट बघत 70 वर्ष, तो हा सगळा नॅशनल हायवे आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे. आणि म्हणून आपल्याला काय पाहिजे साहेब, सगळ्या गोष्टी जरी झाल्या असतील, आता लोकांची अपेक्षा एकच आहे की 2 हाताला काम या ठिकाणी मिळालं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आज तुम्हाला या ठिकाणी बोलवल्याचं कारण जे आहे, आज राणे साहेब MSME खात्याचे मंत्री आहेत, आज उद्योग मंत्री उदय सामंत आहेत. साहेब आडाळीचा प्रकल्प राणे साहेब असताना इथली आडाळीची जमीन आपण त्या ठिकाणी दिली, पण आजही तिथले व्यवसाय सुरू झाल्याने आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. उद्योग परिषद घेऊन लवकरात लवकर आडाळीतले MIDCचे प्लॉट वाटप झालंय, पण इथल्या तरुणांना जर संधी द्यायची असेल तर लवकरात लवकर त्याचा प्लॅन आपल्याला करावा लागेल. आणि MIDC मध्ये स्थानिक उद्योजकांना आपल्याला एक संधी या ठिकाणी या माध्यमातून दिली पाहिजे. दुसरं एक साहेब माझी विनंती आहे की उषा इस्पात असेल, टाटा मेटॅलिक असेल, उत्तम स्टील असेल, सर 25-25, 30-30 वर्ष लोकांनी जागा घेऊन ठेवल्यात. आज उषा इस्पातची जागा 3दा विकली गेली, लोकांनी मोठ्या अपेक्षेने जागा साहेब दिल्यात. आजही उत्तम स्टील तिकडे चालू होऊ शकलं नाही. उषा इस्पात जी चालू होती, टाटा मेटॅलिक जी चालू, उषा इस्पातने टाटा मेटॅलिक जी घेतली, त्यानंतर ती पण फॅक्टरी चालू होऊ शकते. लोक अपेक्षित आहेत. आज इथले जवळजवळ या सगळ्या बॉर्डरची दोडामर्थ 80% आज गोवामध्ये आहे. 20,000पेक्षा जास्त तरुणी आज त्या ठिकाणी गोव्यामध्ये जातात. साहेब आपल्याला या सगळ्या माध्यमातून आज व्यवसाय या ठिकाणी किंवा इथले जे उद्योग आहेत हे मोठ्या प्रमाणात इथे आणावे लागतील. साहेब बंद पडलेला त्या ठिकाणी उषा इस्पात असेल, उत्तम स्टीलने घेतलेली 25 वर्ष जागा असेल, जर काय करत नसेल साहेब जागा काढून घ्या आणि कुठल्या तरी एका चांगल्या उद्योजकाला या ठिकाणी आणा. अशा प्रकारचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. साहेब देवेंद्र जे आले होते ते देवेंद्रांनी एक विनंती केली, राणे साहेबांच्या काय जे हा पर्यटन जिल्हा आपला या ठिकाणी घोषित झाला, ताजने जागा घेऊन ठेवली. साहेब आज त्याला सुद्धा 25 वर्ष झाली. शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना कवडी मोलाने लोकांच्या जागा 200 रुपये गुंठ्याने घेतल्या, 200 रुपये गुंठ्याने. पण टाटा तिकडची सिदादी गोवा असू देत, तिथलं ताज असू देत, साहेब देवेंद्रनी मागच्या वेळी CM असताना मिटिंग लावली होती. आपल्याला साहेब आता पुढाकार घ्यावा लागेल. देवेंद्रजी, राणे साहेब सगळ्यांनी तुम्ही पुढाकार घ्यावा लागेल. आणि ताज आणि जो सिदादी असेल ह्या दरातले तिथले स्थानिक शेतकरी असतील, त्या स्थानिक शेतकऱ्याला अजून काहीतरी पैसे त्या ठिकाणी मोबदला देऊन
तिथले ते व्यवसाय ताबडतोब या ठिकाणी सुरू करण्याचा आज खूप लोक येत आहेत. संपूर्ण किनारपट्टीवर साहेब जर या ठिकाणी बघितलं तर सगळ्या दिल्लीवाले सगळे जागासाठी मोठ्या हॉटेलला लोक वाट बघतायत. काढून घ्या लोकांकडच्या जागा, हे जर काय करत नसतील तर. आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारची मोठी हॉटेल होण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न आज नेतृत्वाने या ठिकाणी करायला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती या ठिकाणी साहेब राहणार आहे. आज तिलारी प्रकल्प एवढा मोठा ह्या कोकणातला मेजर प्रकल्प, 70% आपण पाणी आज जरी समजा गोव्याला दिलं तर 30% पाणी ते सुद्धा समुद्रासारखे त्याची खोली आहे. आज स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक आमचे लोकप्रतिनिधी सातत्याने सांगतायत की तिलारीला काहीतरी प्रकल्प या ठिकाणी मोठा होऊ देत. मांगेलीपासून अशी चांगली गावं असलीपर्यंत सगळी गावं पर्यटनाला पोषक असणारी गावं आहेत साहेब. आंबोली, चौकुळ, गेळे हा सगळा पूर्ण सह्याद्रीचा पट्टा घेतला, केसरी, पंचवटी सगळा भाग आज केवढा तरी निसर्गरम्य आहे, पर्यटन त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी चांगली एजन्सी, जसं टाटा ची एजन्सी पूर्वी आपण या ठिकाणी लावलेली होती तशी एक एजन्सी या ठिकाणी नेमावी लागेल. आणि चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्याचा पर्यटनाचा जो विकास असेल, हा विकास या सगळ्या गोष्टीतून झाला तर या जिल्ह्यातले जे गेलेले तरुण तरुणी असतील ते स्थानिक या ठिकाणी परत येतील. आज आपल्या जिल्ह्यातले पूर्वी विधानसभा 4 होते, ते 3 झालेत. मला खात्री आहे हे सगळे लोक जर आमचे परत आले तर पुन्हा आपलं गतवैभव या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला हे प्रयत्न या ठिकाणी करावे लागतात. जाता जाता 2 गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करणार की साहेब, सावंतवाडी एवढं मोठं शहर आहे आणि सावंतवाडी शहराला ऐतिहासिक पार्श्वभूमी. या जिल्ह्यातलं कोकणातलं पूर्वी एक रत्नागिरी सोडल्यानंतर सावंतवाडी शहर लोक नाव घ्यायचे. आज दुर्दैवाने बाहेरून हा रस्ता गेल्यानंतर, दुर्दैवाने म्हणणार नाही पण इथल्या लोकांनी लोकप्रतिनिधी लक्ष न दिल्यामुळे, स्वतःची जागा न दिल्यामुळे आज रस्ता साहेब बाहेरून गेला. आणि त्यामुळे या शहराचं गतवैभव या ठिकाणी प्राप्त होण्यासाठी आपल्याला ठोस पावलं या ठिकाणी उचलावी लागतील. इथली आरोग्य सेवा व्हेंटिलेटरवर आहे. परवा आपल्याला समजल्यानंतर आपण तातडीने बैठक घेतली कलेक्टर ऑफिसला. आपण काय प्रसिद्धीत आलो नाही, पण सिव्हिल सर्जन किंवा DHO ला झापलात तुम्ही की औषध नाही म्हणून. कारण तुम्ही मागच्या ह्याच्यात दोघांना पण जवळजवळ 10 कोटीच्या वरती रक्कम आज DPDCने दिली होती. एवढंच नाही सांगितलं तर जिथं जिथं लागेल तिथं पैसे मी स्वतःच्या खिशातले देईन, अशा प्रकारचं सांगून सुद्धा मध्ये थोडा अलगत्रीपणा झाला. आज इथल्या हॉस्पिटलमध्ये एक व्हेंटिलेटर पण चालू नाही. तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल पालकमंत्री म्हणून. इथले लोक 15 वर्ष हैराण झालेले, कोण बोलणार नाहीत देवदेवस्कीला वय हे करून. पण आपल्याला साहेब पुढाकार घ्यावा लागेल की इथं कुठल्याही परिस्थिती आरोग्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. इथल्या लोकांचे प्राण वाचवावे लागतील. एक कुडाळ असेल, पोरस असेल, बाकी ठिकाणी कणकवली सुद्धा आरोग्याची सोय चांगली आहे, पण सावंतवाडी करणाऱ्या आरोग्याची सोय इथं काहीच नाही आहे. आणि म्हणून इथले डॉक्टर असतील, इथल्या लागणाऱ्या प्राथमिक सुविधा, इथं जे हॉस्पिटल मल्टीपर्पज साहेब लोक ऐकतायत. गेली 4 वर्ष भूमिपूजन झाली, ही जागा की ती जागा, लोक म्हणतात हॉस्पिटल करा, सावंतवाडीत करा, कुठे करा हे माहित नाही, पण त्यासाठी लोक वाट बघतायत साहेब. त्या आता पालकमंत्री म्हणून जरी मित्र पक्ष असला तरी काही ठिकाणी कणखर भूमिका आज तुम्हाला या ठिकाणी बजावावी लागणार आहे की वेळोवेळी आम्ही या ठिकाणी बोलतोय इथल्या लोकांसाठी, सावंतवाडी शहराचं वैभव आणण्यासाठी, इथला आरोग्याची सोय करण्यासाठी आपण पालकमंत्री यांना त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा लागेल. आज सातत्याने जे लोक मागणी करतात, आंबोली, चौकुळ, गेळे, मागच्या 5 वर्षापूर्वीची महसूल मंत्री चंद्रकांत दादा होते. आपण पण त्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित होता. प्रश्न शेवटच्या टप्प्याला आलेला होता. सचिवांना आदेश त्याच्या प्रकारचे दिलेले होते चंद्रकांत दादानी. आपण त्या बैठकीला होता साहेब. इगो प्रॉब्लेम मुळे इथला प्रश्न सुटला आहे, फक्त इगो, बाकी दुसरं काय नाही. त्यामुळे हा प्रश्न तिथल्या स्थानिक लोकांना, स्वतःची जागा असताना सुद्धा तिथं काय करता येत नाही. पर्यटनात ते केवढं तरी विकसित होणारं आंबोली चौकुळ आहे. आज आंबोली चौकुळला त्या ठिकाणी लोकांनी इन्व्हेस्टमेंट करून फसलेले आहेत आणि म्हणून आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. आंबोली चौकुळचा वेगळा विकासासाठी आपल्याला पॅटर्न त्या ठिकाणी करावा लागेल. एवढं वैभव म्हणजे आजही तिकडे पूर्णपणे बघितलं थंडगार वारा आहे, पण त्या आंबोली चौकुळचं तेवढी जाहिरात झालेली नाही. आणि म्हणून पर्यटनाचा एक पॅटर्न आपल्या जिल्ह्याचा एक आगळा वेगळा साहेब आपल्याला या ठिकाणी बनवावा लागेल. आणि विशेष करून सावंतवाडी शहरासाठी वेगळं पॅकेज साहेब. आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्यावेळी इथला तलाव आहे याची जाहिरात आपण कुठे केली नाही आणि कदाचित तुम्हाला फक्त परवानगी घेतली. आणि नागपूरला देवेंद्र फडणवीस साहेब आणि गडकरी साहेबांनी जे फाउंटन त्या ठिकाणी उभा केले, 70-72 कोटी रुपये खर्च केलेत, त्या लोकांना साहेब 1 महिन्यापूर्वी आम्ही इकडे आणलं. आणि 1 महिन्यापूर्वी आणल्यानंतर कुठेही प्रेसला न जाता सर्वे इथला केला. इथलं जर वैभव यायला पाहिजे असेल तर अशा प्रकारच्या चांगल्या पर्यटनाच्या, नरेंद्र डोंगर बाजूला आहे, लोकांना घोषणा ऐकून कंटाळलेले आहेत. तुम्ही कमी बोलताय पण सांगताय ते करताय, न बोलता करताय.
म्हणून तुमच्याकडे पुन्हा मी सगळ्या लोकांच्या समोर सांगतो, तर तुम्हाला इथे आता सगळ्यांच्या समोर शब्द तुमचा घेतला की मी रिकामं झालो. म्हणून इथला हे नरेंद्र डोंगर असेल किंवा इथला तलाव असेल, आपण जो फाउंटनचा प्रकल्प 72 कोटीचा, साहेब दोनदा तुमच्या नावावरती लोक आले इथे, दोनदा, आणि हे सगळं बघून गेलेत. पण दुर्दैवाने इथल्या सीओला थोडा दम दिला गेला की मी सांगतो तेच व्हायला पाहिजे. अशा प्रकारची आग्रहाची भूमिका आमच्या मित्रांनी या ठिकाणी घेतली. आणि म्हणूनच हे जर इथलं काम व्हायचं असेल तर आपण एकदा वेळ इथल्या सावंतवाडीकरांना द्या. सावंतवाडीकरांना सगळ्यांना बोलून मल्टीपर्पज कुठे पाहिजे, इथं काय पाहिजे, इथं विकासाचे जे विषय असतील हे आपल्याला या ठिकाणी हाताळायला गेलं. आपल्याला आता तुम्ही जिल्ह्याचे पालक, आमच्या सगळ्यांचे पालक आहात, आमच्या पार्टीचे प्रमुख आहात. आणि म्हणून जरी कोण आमचा मित्रपक्ष असला, आम्ही काय त्यांच्या विरोधात नाही. लोक उपेक्षित आहेत. लोक आज सगळ्या कणकोली एवढ्या परिसरात एवढे पैसे येतात. कणकोली सारख्या विधानसभेला आपण साहेब 238 कोटी रुपये दिले, 238 कोटी. आज कामं करायला कॉन्ट्रॅक्टर नाही, ही अशी परिस्थिती या जिल्ह्याची आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना एक टर्म म्हणजे आपल्याला एक एकत्रित एखादा कार्यक्रम पर्यटनाचा या ठिकाणी हातात घ्यावा लागेल, प्लॅन करावा लागेल. आणि लोकांना तुमच्यावरच विश्वास आहे. म्हणून तुम्ही ह्या विश्वासाने चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन आदरणीय देवेंद्रजी शिंदे साहेब सगळ्यांच्या उपस्थितीत जो शिवडचा प्रकल्प रखडलेला आहे, जो आंबोली चौकाचे जे प्रश्न रखडले आहेत, आज सगळ्या लोकांना आज पर्यटन म्हणजे फक्त मालवण तालुका वाटतो. निलेशजी बरोबर ना, आज तिकडे तारकली, देवबाग ह्या सगळ्या परिसरात, पण तरी हरकत नाही, तो सुद्धा आपला भाग आहे. पण वेंगुर्ल्यापासून आंबोली चौक हा सगळा भाग चांगल्या पर्यटनाने आपल्याला विकसित करता येणार आहे. आपण थोडा लक्ष या ठिकाणी घालावा. ॲज अ पालकमंत्री म्हणून जर तुम्ही लक्ष घातलात, इथली जनतेने आज तुम्हाला भरभरून दिलं साहेब. तुम्ही सांगितल्यावर सगळ्या ठिकाणी आज काय दिलं नाही, एवढ्या ग्रामपंचायत दिल्या, नगरपालिका दिल्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्याच गोष्टी, सहकार क्षेत्रातल्या सगळ्या निवडणुका. आज समोरचे लोक निवडणुका घ्यायला पण घाबरतात. निलेशजी सांगतील, खरेदी विक्री संघ ज्या कुडाळ निवडणूक लागली, त्या कुडाळला ते आले आणि बाकी विरोधक बोलले की काय द्याल ते द्या, पण एकदा बिनविरोध करा. अशी परिस्थिती मणी जळवी पण सांगतील, बेंगोल्यात पण तीच परिस्थिती. आज जिल्ह्यात एवढं सगळं चांगलं वातावरण असताना आपल्याला हे विकासाचे जे विषय असतील ते आपल्या हातात या ठिकाणी घ्यावे लागतील. आणि म्हणून ते आपण या ठिकाणी घ्याल अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्या इथल्या जनतेच्या वतीने करतो. या अभियान यशस्वी करण्यासाठी ज्या माझ्या सहकाऱ्यांनी, ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण विनंतीला मान देऊन दोघे पण या ठिकाणी आलात, आपल्याला पण मनापासून धन्यवाद देतो. निलेशजी, इथलं अभियान संपलं नाही, संपता आपल्याकडे आता अभियानची सुरुवात अगदी आता कणकोलीपर्यंत या ठिकाणी करावं लागेल. तशा पक्षाचे प्रदेश अध्यक्षांना आपण शब्द दिलेले आहेत. आणि म्हणून हे सगळं करत असताना एक गोष्टीचा मी उल्लेख केला आणि तो पुन्हा एकदा करतो की साहेब, एक गोष्ट अजून आपण चांगली या ठिकाणी केली की संपवत होतो, पण मला आता आठवण झाली की 8 अ वर्गातल्या लायब्ररी MPSC UPSCच्या स्पर्धा परीक्षेसाठी आमच्या जिल्ह्याचे 13 वर्ष रिझल्ट महाराष्ट्रात 1 नंबर लागतात, महाराष्ट्रात. पण अजूनही कधी पालकमंत्र्यांनी आमच्या प्रेस घेतलेली नाही. पण 8 इथल्या अ वर्गातल्या ज्या आमच्या इथली वाचनालय आहेत त्यांना सगळ्या प्रकारचा पुरा सेटअप, म्हणजे तिथे त्यांची ई-बुक पासून जेवढ्या स्पर्धा परीक्षेसाठी जेवढी पुस्तकं लागतील ती सगळी पुस्तकं या अ वर्ग ह्या सगळ्या लायब्ररीमध्ये, त्यात तुमचे श्रीराम वाचनालय घेतलंय, बांद्याचं नट वाचनालय घेतलंय, वेंगुला वाचनालय घेतलंय, शिरोळ्याचं वाचनालय घेतलंय, मालवणचं वाचनालय घेतलंय, कणकोली नगर वाचनालय घेतलंय. ग्रामीण भागातल्या लोकांना चांगली संधी या माध्यमातून मिळेल. तिथं जे लेक्चर देणारे सगळे जे लोक असतील हे पुणा, मुंबई, बेंगलोर, दिल्ली इथून त्या ठिकाणी देतील. उद्या पुढच्या पिढीत आपल्या जिल्ह्यातले IAS IPS या ठिकाणी व्हायला पाहिजे, ही आज भारतीय जनतेची आपल्या ठिकाणची इच्छा आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपल्याला हे सगळं आपण केलंय. म्हणून आपल्याला या जनतेच्या वतीने मी विनंती करतो की आपण जे विषय या ठिकाणी सांगितले आहेत त्या विषयाला त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा, त्याला सहकार्य करावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.